नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे विक्रांत ग्राफिक्स अँड ॲडव्हर्टायझिंगमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे आषाढी एकादशी बॅनर एडिटिंग इन फोटोशॉप. तर आज फोटोशॉपमध्ये करूया बॅनर एडिटिंग. तर क्रिएट न्यूच्या ऑप्शनवर क्लिक करून आता फोटोशॉप ओपन केल्यानंतर ओपन करूया. आणि मी तुम्हाला काही बॅकग्राऊंड देणार आहे. झिप फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला जरा स्क्रिप्ट करू नका. आणि आता मी तुम्हाला हा बॅकग्राऊंड देणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ जरा स्क्रिप्ट करू नका, कारण की व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे. ह्या मटेरियलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, झिप फाईलचा. मी कोणतीही तुम्हाला ब्लॉग स्पॉटची लिंक देणार नाही. आपली गुगल ड्राईव्हच्या लिंकनुसार तुम्हाला मिळणार आहे मटेरियल. तर काय करायचं आता, हे बॅकग्राऊंड तुम्हाला मी दिलेलं आहे. तर आता एकदा तुम्हाला दाखवतो ह्या बॅकग्राऊंड कुठे फाटत वगैरे काही नाही आहे. पाहू शकतात तुम्ही, बॅकग्राऊंड कुठं फाटत वगैरे काही नाही आहे. आता काय करायचं, आपल्याला फाईलच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, ओपन करायचं. आणि जी काही विठू माऊलींची ही काही इमेज या ठिकाणी ॲड करायची आपल्यानुसार. मी येथे तुम्हाला सर्व इरेजर टूल सिलेक्ट वगैरे करून दिलेले आहे. कॅमेरा रॉ इफेक्ट लावून दिलेले आहे. सिम्पली ॲड करायचे आहे एकदम बॅकग्राऊंडच्या मध्यभागी. राईटच्या ऑप्शनवर क्लिक करून ओके झालेलं आहे. आणि इतकं झाल्याच्यानंतर काय करायचं आहे, डबल एक ओपन करायचं आहे आपल्याला. काय करायचं ओपन, आता मी तुम्हाला एक टेक्स्ट दिलेली आहे आषाढी एकादशी, ती टेक्स्ट ओपन करायची आहे. आणि ही ओपन केल्याच्यानंतर अशी बरोबर फिट करायची. येथे आपल्यानुसार फिट करायची, अशी फिट करायची. तर इतकी फिट केलेली आहे, मी तरी इतकी फिट केलेली आहे, पाहू शकतात. आणि काय करायचं, थोडी फोटो वर घ्यायचं आहे. आणि सिम्पल इतकी झाल्याच्यानंतर काय करायचं, थोडं लहान करायचं, थोडं वर घ्यायचं. इतकं झाल्याच्यानंतर पाहू शकतात मित्रांनो, एकदम प्रॉपर अशी इमेज बसलेली आहे. फाईलच्या ऑप्शनवर क्लिक करून काय करायचं आता आपल्याला, आता मी तुम्हाला सांगणार आहे ते एक तुम्हाला मी PNG देणार आहे, निमित्त हार्दिक शुभेच्छाची. तर ही एक त्याच्यात ॲड करून घ्यायची आहे. आता ही तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. आता ही इमेज इथे ॲड करून घ्यायची. इथे पाहू शकतात मित्रांनो तुम्ही, ॲड करून घ्यायची. आता पहा मित्रांनो, डिझाईन कुठं फाटत वगैरे काय नाही का. तर झूम इन करून दाखवतो तुम्हाला, कुठं फाटत वगैरे काय नाही, एकदम भारी क्लिअर डिझाईन बनलेली आहे आपली. तर फाईलच्या ऑप्शनवर क्लिक करून, तर आता तर संपूर्ण झालेलंच आहे. आणि आणखीन मी तुमच्यासाठी काय केलेलं आहे, कुठे कुठे काय आपल्याला लाईट PNGs टाकावत लागणार आहेत. लाईट PNGs टाकावत लागणार आहेत, कारण की थोडं इमेज अट्रॅक्टिव्ह दिसल्यामुळं लाईट PNG, ही सनलाईट PNG टाकावत लागणार आहे. आता स्क्रीनवर क्लिक करायचं आहे. आणि ही आहे ना, ही काय करायची, आपल्या विठू माऊलींच्या फोटोच्या मागे ॲड करून टाकायची. आता इथे ॲड करायची, पाहू शकता तो लुक एक डिझाईनला भारी मिळत आहे. आणि इथे पाहून असं तुम्ही असं ॲड करू शकतात आणि एक डिझाईनला लुक भारी मिळू शकतात. इतकं ॲड केलं सिम्पली. तर काय करायचं, आणखीन आपल्याला एक टेक्स्ट ॲड करायची आहे. आपल्या ॲड करायची होती मित्रांनो टेक्स्ट. तर ती टेक्स्ट ही आहे, येथे ॲड करून घ्यायची. बघा तुम्ही पाहू शकता, एकदम चांगली टेक्स्ट लिहिलेली आहे. भाळी चंदनाचा टिळा, तुळशी माळा गळा, नित्य आम्हा लागला पांडुरंगाचा लळा. एकदम भारी आहे. आणि ते पाहू शकता तुम्ही, अशी ॲड करून घ्यायची आपल्या साईजनुसार. ठेवता येईल याला आणखीन थोडं, मला वाटत आहे छोटं करून, थोडं सिम्पली भारी दिसावं म्हणून थोडं लहान करून सिम्पली या ठिकाणी ॲड करून घ्यायची. ॲड केल्याच्यानंतर काय करायचे, आता पाहू शकतात आणखीन एकदा आपल्याला सनलाईट PNG अप्लाय करायची. कुठे कुठे करायची तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आता सनलाईट PNG स्क्रीन करायची. आणि
हे ह्या बाजूबंदाच्या तिथे ठेवायची थोडं, म्हणजे ह्या त्यांच्या हाताच्या तिथे ॲड करायची. आणि काय करायचं, सिम्पली याचं फक्त ओपॅसिटी आहे ना 70-75 ठेवून द्यायची. 85 ठेवली तरी काय हरकत नाही, मी 85 ठेवत आहे, तुम्ही तितकी ठेवा. आणि याचा डुप्लिकेट लेयर काढायचा आहे, डुप्लिकेट लेयर काढायचा. इकडे एक डुप्लिकेट लेयर टाकायचा, इमेज भारी दिसत आहे आता पाहू शकतात तुम्ही. तर काय करायचं आता, सिम्पल इतकं झाल्याच्यानंतर आपला लोगो जो काय आहे लोगो ॲड करायचा आहे. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्हाला जर माझ्याकडून डिझाईन्स बनवायचे असतील तर खाली इंस्टाग्रामची लिंक आहे, जिथं तुम्ही इंस्टाग्रामवर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि तिथून तुम्ही माझ्याकडून डिझाईन्स बनवून घेऊ शकतात. माझ्याकडच्या डिझाईन तुम्हाला माहितीच आहे कशा बनवतो मी. तर तुम्हाला जर माझ्याकडून डिझाईन्स पाहिजे असेल तर तिथं तुम्हाला मिळून जातील. मी आणखीन काही डिझाईन्स बनवतो ते इंस्टाग्रामला नेहमी अपलोड करत असतो. तर त्याच्यामुळे इंस्टाग्रामला मला तुम्ही फॉलो करायला विसरू नका आणि आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. आणि मित्रांनो, तुम्हाला हा 19 तारखेला मी हे मटेरियल डायरेक्ट टेलिग्रामला टाकणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही जर ह्या व्हिडिओवर चांगला सपोर्ट द्याला तर टेलिग्रामला टाकणार आहे 19 तारखेला. आज 18 तारीख आहे, पाहू शकतात. इथं लोगो ॲड केलेला आहे, आणखीन येथे एक लोगो ॲड केलेला आहे. आता आपल्या अनुसार ॲड केलेला आहे मी, ते एकदम क्लिअर आणि भारी एक डिझाईन आपली दिसत आहे. आता तुम्ही पाहू शकता तर कुठं डिझाईन फाटत वगैरे काही नाही का, बघा झूम इन करून झूम आउट करून पाहू शकता कुठं फाटत का डिझाईन. एकदम भारी डिझाईन बनलेली आहे, एकदम खतरनाक डिझाईन. तर मित्रांनो, तुम्हाला जर याची PhD घ्यायची असेल तर इंस्टाग्रामला मॅसेज करा मला, मी तुम्हाला PhD एकदम कमी दरात देणार आहे. तर नक्की इंस्टाग्रामला मॅसेज करा PhD पाहिजे असेल तर. फायनली, तर नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहिजे याच्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ खूप भारी वाटला तर लाईक करायला विसरू नका, शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता तरी बाय.